स्वाभिमानीची दत्त इंडिया संचलित सांगलीच्या वसंतदा कारखान्यावर धडक। सांगलीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून दत्त इंडिया संचलित वसंतदादा कारखान्यावर धडक देण्यात आली आहे। ऊस दरासाठी साखर कारखाना प्रशासनाकडून ऊस तोडी बंदचे पत्र देण्यात आले होते, मात्र तरी देखील कारखान्या प्रशासनाकडून ऊस तोडी सुरू असल्याचा आरोप करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते थेट कारखान्याच्या कार्यालयावर धडकले। यावेळी जोरदार घोषणाबाजी करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कारखाना प्रशासनाला धारेवर धरलं। आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांनी कार्यालयाच्या दारातच यावेळी ठिय्या मारला। जोपर्यंत ऊसदराचा निर्णय होत नाही तोपर्यंत ऊसतोड बंद ठेवावी, त्याचबरोबर यामुळे नुकसान होणाऱ्या वाहनधारकांना त्याचा मोबदला द्यावा अशी मागणी यावेळी कारखाना प्रशासनाकडे स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून करण्यात आली आहे। मागच्या 2 दिवसांमध्ये 13 आणि 14 तारखेला दत्त इंडिया कारखान्यानं आम्हाला त्या ठिकाणी लेखी पत्र दिलं होतं की आजपासून आम्ही ऊस तोडी करणार नाही आणि जेवढी आमची ऊसाची वाण आहे तेवढी आमच्या कारखान्याला पाठवून द्या, त्या दिवसापासून आम्ही ऊसतोडी बंद केल्याचं पत्र आणि त्यांनी आम्हाला दिलं होतं। परंतु आज सकाळपासून कारखान्याचे जे कर्मचारी आहेत ते कर्मचारी आमच्या ऊस वाहतूकदार करणाऱ्या वाहतूकदारांच्यावरती फोन करून दाब देत होते की आम्ही तुम्हाला उचल दिल्या आणि तुम्ही कोणत्याही या ठिकाणी तोडी केल्या पाहिजेत आणि कारखान्याला ऊस पुरला पाहिजे। मग त्या ठिकाणी त्यांच्याने आमची बैठक झाली, त्यावेळी आमच्या लक्षात आलं की जे मजूर आले त्यांच्यावर उपासमारीची वेळ आहे। आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे बंद कारखाने आहेत सध्या ऊसाच्या गाळपाविना, त्या कारखान्यांनी खुटी देण्याचं त्यांना मान्य केल्याने रोज त्यांना खुटी देतात आणि त्यामुळं जर इथल्याही जर वाहतूकदारांना आणि मजुरांना जर खुटी द्यावी ही आमची प्रमुख मागणी होती आणि त्या ठिकाणी त्यांनी तोडी तुरळक प्रमाणात चालू करण्याचा प्रयत्न केला होता। किंवा याच्यामध्ये शेतकऱ्यांची शपथपत्रसुद्धा बोगस घेण्याचं चाललं होतं की मी माझ्या स्वेच्छेने पाठवतो आहे, पण शेतकऱ्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं आम्ही कोणत्याही कारखान्याला आम्ही शपथपत्र दिलेलं नाही। म्हणजे हा एक बोगसपणा आहे की शेतकऱ्यांच्या नावाने खोटे शपथपत्र तयार करायचं आणि प्रशासनाला सादर करायचं। तर या ठिकाणी आमची जी पहिली मागणी होती ऊस तोड बंद ठेवायची, तर ती बंदच ठेवतो त्यांनी सांगितले कारण आज कारखाना बंद आहे। दुसरी आमची जी मागणी होती ती या ठिकाणी ऊस वाहतूकदारांच्या मजुरांची जी उपासमार चालल्या त्यांना खुटी द्यायचं, ते खुटी द्यायचंसुद्धा त्यांनी मान्य केले आणि जर यातूनही जर नाही थांबलं तर संघर्ष अटळ आहे आणि येत्या 19 तारखेला रविवारी कोणताही निर्णय जर या प्रशासनानं घेतला नाही सरकारनं अथवा कारखानदारांनी तर चक्काजाम हा प्रत्येक भागामध्ये होणार आणि त्यावेळी शासनाला कोणताही विचार न करता आमची भूमिका मान्यच करावी लागेल। ब्युरो रिपोर्ट SBN मराठी सांगली।